हॅलो माय डियर फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी. मी आहे ऐश्वर्या आणि हा आपला पहिला लेक्चर आहे. आपण आज स्टार्ट करतो आहे फ्रॉम महाराष्ट्र टेट 2021, दॅट इज टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट 2021. आपल्याला माहिती आहे की परीक्षा जी आहे ती ऑक्टोबरमध्ये होणार आहे आणि आज जे आपण स्टार्ट करतो आहे ना ते पेपर 1 PYQs पासून स्टार्ट करतो आहे. ठीक आहे, रिसेंटली 9 January 2020 आपला हा पेपर झाला आहे महाराष्ट्र टेटचा. त्यामधले आज आपण प्रश्न बघणार आहोत आणि आपण जो टॉपिक आज बघणार आहोत तो आहे बालविकास आणि शिक्षणशास्त्र. ठीक आहे, तर चला मग स्टार्ट करूया आपण आपल्या लेक्चरला. पण त्याआधी मला तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे आणि ती म्हणजे की हा जो महाराष्ट्र टेट 2021 जो पेपर आहे, पेपर 1, त्यासाठी आम्ही एक नवीन सिरीज लॉन्च केली आहे ज्यामध्ये आम्ही डेली तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स देऊ. 10 mock tests अवेलेबल असतील तुमच्याकडे पेपर 1 आणि पेपर 2 साठी. नुसते मॉक टेस्टच नाही तर सर्व तुम्हाला सोल्युशन्स देखील मिळणार आहेत PDF फॉर्मॅटमध्ये आणि सोबतच सर्व प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स देखील सॉल्व मिळणार आहेत. कम्प्लीट गायडन्स मिळणार आहेत महाराष्ट्र टेट पेपर 1 रिलेटेड आणि हे सर्व जे आहे ते तुम्हाला फक्त 499 इतक्या रुपीजमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही लगेच हा कोर्स जॉईन करा कारण कुठलीही परीक्षा पास करण्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाची असते प्रॅक्टिस आणि ती प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत इन द फॉर्म ऑफ क्वेश्चन्स, इन द फॉर्म ऑफ दीज मॉक टेस्ट. सो यू शुड जॉईन दिस टेस्ट सिरीज आणि जर का तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे तर हा जो नंबर दिला आहे या नंबरवर तुम्ही 499 ही फीज पे करून, गुगल पे करा किंवा फोनपे करा तुमची सहुलियत, तर तुम्ही ही फीज पे करून या नंबरशी कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटी हा ॲप देखील डाउनलोड करू शकता आणि तिथे पण तुम्ही महाराष्ट्र टेट ही मॉक टेस्ट जॉईन करू शकता. आता कम्प्लीट इन्फॉर्मेशन किंवा कुठलाही डाऊट तुम्हाला असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, इथे तुम्हाला तुमच्या सर्व डाऊट्सचे सोल्युशन मिळून जाते. चला तर मग स्टार्ट करूया आपण आपल्या लेक्चरला. पण त्याआधी तुम्हाला ब्रीफमध्ये, अगदीच ब्रीफमध्ये मी तुम्हाला पेपरचं फॉर्मॅट आणि पेपर 1 जो सिलॅबस आहे तो सांगते आहे. तर पेपर 1 सिलॅबसमध्ये तुम्हाला हे 5 units बघायला मिळणार आहेत किंवा 5 topics बघायला मिळणार आहेत आणि प्रत्येक टॉपिक, आता लँग्वेज 1 जी आहे ती मराठी आणि लँग्वेज 2 जी आहे ती असते इंग्लिश. ठीक आहे, तर प्रत्येक टॉपिकनुसार, प्रत्येक टॉपिकवर डिपेंडेंट 30 प्रश्न येतात. ओके, प्रत्येक प्रश्न 1 mark असतो म्हणून प्रत्येक टॉपिक जो असतो तो 30 mark होतो. तर आपल्याकडे टोटल 5 topics आहेत म्हणजे आपल्याला 150 mark पेपर आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग नसते, काही चिंतेची गरज नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नसते. प्रत्येक प्रश्नाला 1 mark असतो आणि हा प्रश्न सोडवायला आपल्याला 2.5 तास मिळतात. ओके, तर जर का आपण हा पेपर नीट सोडवला तर आपण आरामातच 100 स्कोअर करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, प्रॅक्टिस जी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो आहे. ठीक आहे, चला आज आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया आणि आपण पहिला टॉपिक जो बघणार आहोत त्या टॉपिकचं नाव आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. ओके, आता हे जे प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत ना ते तुम्हाला मिळतील पेपरमध्ये, जेव्हा तुम्ही पेपर सोडवाल तर तुम्हाला 61 to 90 हे 30 questions जे असणार आहेत ते असणार आहेत बालशास्त्रावर. ओके, ठीक आहे, तर हे जे तुम्हाला दिसतं ना 61, ॲक्च्युली हे पेपर आहे 2020 जो आपला पेपर झाला आहे तो पेपर आहे. तो मी इथे फक्त त्याचे असे स्क्रीनशॉट्स काढून इथे लावला आहे ताकी तुम्हाला समजायला सोपं गेलं पाहिजे. ओके, नाऊ लेट्स स्टार्ट विथ आवर क्वेश्चन्स. बघा, फर्स्ट क्वेश्चन काय म्हणतो आपल्याला, इट इज नेसेसरी टू यूज प्रिन्सिपल्स वाईल टीचिंग इन ऑर्डर टू मेक अवर टीचिंग इफेक्टिव. अध्यापन परिणामकारक होण्यासाठी अध्यापनात तत्वांचा वापर करणे आवश्यक असते. खाली दिलेल्या तत्वांमध्ये कोणते तत्व योग्य नाही. ओके, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ करेक्ट प्रिन्सिपल. ऑप्शन्स बघू आपण. फर्स्ट काय म्हणतंय, स्टुडंट शुड बी द सेंटर पॉइंट ऑफ टीचिंग. हे बरोबर आहे, म्हणजे अध्यापनाचा केंद्रबिंदू स्टुडंट असावा. एक्झॅक्टली बरोबर. देन प्रभावी अध्यापनात उद्दिष्ट अगोदर निश्चित करावीत. बरोबर, म्हणजे ऑब्जेक्टिव्स शुड बी प्री डिटरमाइंड अँड इफेक्टिव्ह टीचिंग. राईट आहे. यूज ऑफ प्रॉपर टीचिंग एज शुड बी डन वाईल टीचिंग. बरोबर, म्हणजे अध्यापनात योग्य अशा शिक्षण साहित्याचा वापर करावा. करेक्ट. नेक्स्ट लास्ट बघा काय म्हणतं, अध्यापन करताना घटकांचा जीवनाशी
किंवा जीवनातल्या अनुभवांशी संबंध जोडणे आवश्यक सॉरी अनावश्यक ठरते. आता हा जो शब्द इथे आला ना अनावश्यक तो चुकला आहे हो ना. तर आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे फोर्थ ऑप्शन, म्हणजे इट इज नॉट नेसेसरी टू लिंक टीचिंग युनिट्स विथ लाईफ अँड लाईफ कुठला प्रिन्सिपल करेक्ट नाही आहे हे सांगायचं. सो ऑप्शन फोर्थ इज द करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग मॉडेल ऑफ टीचिंग हॅज अन ऑब्जेक्टिव्ह ऑफ डेव्हलपिंग. टीचिंगचा कुठला मॉडेलचं ऑब्जेक्टिव्ह असते डेव्हलपिंग द स्टुडंट्स, स्टुडंट्सला डेव्हलप करणं कशा थ्रू, बाय सर्चिंग द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स अँड हिडन ट्रायट्स ऑफ स्टुडंट्स. आपल्याला स्टुडंट्सचेच वैशिष्ट्य शोधायचे ठीक आहे, अँड देअर बाय हेल्पिंग टू क्रिएट अ क्रिएटिव्ह असोसिएशन विथ सोशल एन्व्हायरमेंट अँड टोटल एन्व्हायरमेंट. आणि बघा आपल्याला उत्तर काय काय दिली आहेत, व्यक्तिगत विकास मॉडेल असणार किंवा मग ज्ञान प्रक्रियाकरण मॉडेल असणार किंवा मग वर्तन परिवर्तन मॉडेल असणार किंवा मग सामाजिक आंतरक्रिय मॉडेल असणार, दॅट इज सोशल इंटरॅक्शन. सो द करेक्ट ऑप्शन इज आपल्याला स्टुडंट्सला डेव्हलप करायचं आहे ना, मग आपल्याला त्यांना पर्सनली डेव्हलप करावं लागेल. वाय? बिकॉज वी नीड टू सर्च देअर कॅरेक्टरिस्टिक्स अँड देअर हिडन ट्रायट्स. करेक्ट. सो द ऑप्शन करेक्ट इज व्यक्तिगत विकास मॉडेल, दॅट इज व्यक्तिगत विकास प्रतिमाने. फाईन. नाव नेक्स्ट, हा प्रश्न बघा काय म्हणतो आहे. अच्छा, एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात ठेवा की ना आपल्याला काही लर्निंगचे डेफिनेशन्स असतात किंवा काही असे प्रश्न असतात जे सिच्युएशननुसार चेंज होत नाहीत, त्यांचे उत्तर ठरलेले असतात. जसं की तुम्हाला आता ही स्टेटमेंट दिली आहे इथून तर इथपर्यंत, हा एक लर्निंगचं डेफिनेशन आहे. ही एक मी सरळ सरळ म्हणू शकते की ही एक स्टेटमेंट दिली आहे तुम्हाला, ही एक व्याख्या दिली आहे तुम्हाला जी कोणत्या सायंटिस्टने दिली आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ओके. आणि त्याचे तुम्हाला चार नावं दिली आहेत. तर बघा व्याख्या काय आहे. लर्निंग इन्वॉल्व्स रेकग्निशन ऑर डिफरेन्सिएशन ऑफ अन इंडिव्हिज्युअल्स परसेप्च्युअल कॉग्निटिव्ह मोटिवेशनल अँड इमोशनल स्ट्रक्चर विच फंक्शन्स ॲज अ गाईड टू सम ॲडिक्वेट अँड सॅटिस्फाईंग ॲडजस्टमेंट्स लाईक आयडिएशनल वर्बल मोटर इमोशनल इन बोथ द स्पेसिफिक सिच्युएशन्स अँड द रिलेटेड प्रॉब्लेम्स अँड सिच्युएशन्स. ही व्याख्या कोणी दिली म्हणताय, ही डेफिनेशन जी आहे लर्निंगची ती कोणी दिली म्हणताय. तर ह्या प्रश्नांचं मी तुम्हाला सांगितलं उत्तर ठरलेलं असतं, तुमचा एक मार्क निश्चित आहे जर तुम्हाला लक्षात राहिलं तर, आणि ते कधी राहील जर तुम्ही प्रॅक्टिस कराल तर. सो द करेक्ट आन्सर इज फ्रँसन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स शोज द कॅरेक्टरिस्टिक्स फीचर ऑफ लर्निंग. खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते. बघा ऑप्शन्स काय आहे. लर्निंग पॅटर्न इज सिमिलर इन ऑल ॲनिमल्स. सर्वच प्राण्यांमध्ये सर्वच प्राण्यांचे अध्ययन सारखे असते असं म्हणते. नाही, हे चुकीचं आहे. सर्वांचे अध्ययन सारखे नसते. देन नेक्स्ट काय म्हणते बघा. दीर्घकाळ सराव केला नाही तर दीर्घकाळ सराव केला नाही तरी त्याचे स्मरण राहते. नेक्स्ट काय म्हणते. लर्निंग हेल्प्स इन अंडरस्टँडिंग. येस, इट इज राईट. अध्ययनामुळे आकलन होते, हे करेक्ट आहे. लास्ट काय म्हणते बघा. लर्निंग इज अ क्विक प्रोसेस. नाही, अध्ययन जे आहे ते जलद घडणारी प्रक्रिया नाही आहे, तर हे पण चुकले. करेक्ट ऑप्शन आहे थर्ड ऑप्शन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट लर्निंग इज नॉट करेक्ट. खाली दिलेल्या अध्ययनाविषयी विधानांमध्ये कोणते विधान अयोग्य आहे. फर्स्ट, लर्निंग शुड क्रिएट परमनंट चेंजेस इन द बिहेवियर. म्हणजे अध्ययनाने वर्तनात टिकाऊ स्वरूपाचे बदल होणे अपेक्षित आहे. येस, हे बरोबर आहे. नेक्स्ट, नॅचरल चेंजेस कॅन ऑल्सो बी कॉल्ड ॲज लर्निंग. काय म्हणत आहेत की नैसर्गिक रीतीने होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणतात. नो, नॅचरल चेंजेसला आपण लर्निंग नाही म्हणत. नेक्स्ट, लर्निंग हॅज टू बी ब्रॉट अबाउट कॉन्शियसली. दॅट मीन्स अध्ययन जे आहे हे जाणीवपूर्वक घडवून आणावे लागते. बरोबर आहे. मग काय म्हणत आहे. बिहेवियरल चेंजेस ड्यू टू एक्सपिरियन्स कॅन बी कॉल्ड एज लर्निंग. म्हणजे अनुभवातून
संभवणाऱ्या वर्तनातील बदलास आपण अध्ययन म्हणतो, हे पण बरोबर आहे. तर आपल्याला तसं पण अयोग्य शोधायचं होतं, जे नॉट करेक्ट आहे ते शोधायचं होतं. अँड अवर ऑप्शन करेक्ट इज नॅचरल चेंजेस कॅन बी कॉल्ड ॲज लर्निंग. नेक्स्ट, मेंटल स्ट्रेस कॅन कॉज ॲडवर्स इफेक्ट्स ऑन लर्निंग. सो व्हॉट शुड अ टीचर अवॉइड फ्रॉम फॉलोइंग व्हाईल टीचिंग? दॅट मीन्स मनावर दडपण येऊन त्याचा अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणून शिक्षकाने खालीलपैकी कोणती बाब टाळून अध्ययन करावे? बघा, म्हणजे याचा अर्थ ही करावी ती आपल्याला शोधायची आहे. ठीक आहे, तर बघा, एक्सप्लेन अ डिफिकल्ट सब्जेक्ट बाय युझिंग इझी वर्ड्स. बरोबर आहे, हे टीचरने केलं पाहिजे. कठीण विषयाला सोपं करून सांगितलं पाहिजे. एक्सप्लेन द स्टुडंट टू एक्सेप्ट फेल्युअर. विद्यार्थ्यांना अपयश पचवणं शिकवलं पाहिजे, हे पण बरोबर आहे. मग काय म्हणत आहे? अंडरस्टँड द प्रॉब्लेम ऑफ द स्टुडंट. विद्यार्थ्यांची समस्या समजून घेतली पाहिजे, बरोबर आहे. लास्ट काय म्हणत आहे? बिहेव कर्टली विथ स्टुडंट्स. म्हणजे विद्यार्थ्यांची जेवढ्यास तेवढंच वागले पाहिजे. नाही, हे बरोबर नाही. असं टीचरनी नाही केलं पाहिजे. म्हणजे हेच टीचरनी शिकवताना अवॉइड केलं पाहिजे. सो करेक्ट आन्सर इज फोर्थ ऑप्शन. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट मास्टरी लर्निंग बाय डॉक्टर ब्लूम इज नॉट करेक्ट? ठीक आहे, डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या प्रभुत्व संपादन उत्पत्तीविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? याचा अर्थ आपल्याला हे माहिती असावं की कुठलं योग्य आहे, हो ना? तर बघा, मी तुम्हाला आधी सांगते की कुठलं योग्य आहे, बिकॉज इट इज अगेन अ टाईप ऑफ थिअरी. हे आहे म्हणजे आहे, चेंज होणार नाही. ओके, सो डॉक्टर ब्लूमनी जे मास्टरी लर्निंगबद्दल स्टेटमेंट्स दिले आहेत ते आहेत, मास्टरी लर्निंग इज रिलेटेड टू ते आहेत. तर डॉक्टर ब्लूमनी जे मास्टरी लर्निंगबद्दल स्टेटमेंट्स दिले आहेत ते आहेत, मास्टरी लर्निंग इज रिलेटेड टू क्रायटेरियन रेफरन्स इव्हॅल्युएशन. दॅट मीन्स प्रभुत्व अध्ययनाचा संबंध निष्कर्ष संदर्भ मूल्यमापनाशी येतो, हा एक स्टेटमेंट आहे. दुसरं आहे मास्टरी लर्निंग. इन मास्टरी लर्निंग द ऑब्जेक्टिव्स विच आर डिसाइडेड आर इन द लर्निंग रीच. म्हणजे प्रभुत्व अध्ययनात प्रत्येक अध्ययनार्थीच्या आवाक्यातील उद्दिष्ट ठरवले जाते, हा पण बरोबर आहे. थर्ड काय म्हणत आहे? अच्छा, पहिले फोर्थ सांगते. वेन अ लर्नर रीचेस अ डिझायर्ड लेवल इट इज सेड दॅट लर्निंग हॅज अकर्ड. हा पण एक मास्टरी लर्निंगचा स्टेटमेंट आहे. म्हणजे ज्यावेळी अध्ययनार्थी अपेक्षित टप्पा गाठतो त्यावेळी त्याचे अध्ययन झाले असे समजतात. ठीक आहे, तर ह्या ज्या तीन स्टेटमेंट्स दिल्यात ना आपल्याला, 1, 2 आणि 4, ह्या ज्या तीन स्टेटमेंट्स दिल्या आपल्याला, या तीनही स्टेटमेंट्स मास्टरी लर्निंगच्या स्टेटमेंट्स आहेत, गिव्हन बाय डॉक्टर ब्लूम. याचा अर्थ आपल्याला कुठली शोधायची होती? जी करेक्ट नाही आहे ती, म्हणजे जी स्टेटमेंट त्यांनी नाही दिली आहे ती. आणि त्याचं उत्तर आहे, हाऊ मच टाईम इज नीडेड फॉर लर्नर टू अचीव द ऑब्जेक्टिव्ह इज सीन. म्हणजे दिस इज रॉंग. म्हणून हा आहे आपला करेक्ट ऑप्शन. सो ऑप्शन सी इज किंवा ऑप्शन 3 इज द करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट, सम रिफ्लेक्स ॲक्शन्स ऑफ अन इन्फंट अँड देअर प्रोबॅबल फंक्शन्स आर गिव्हन बिलो. आता हा पण ठरलेला प्रश्न आहे, कारण रिफ्लेक्स ॲक्शनवर डिपेंडेंट हे जे फंक्शन्स आहे हे काही चेंज होणार नाही, है ना? त्यानुसार तुमचा हा जो एक मार्क आहे हा तर फिक्स आहे. बस तुम्हाला काही लागणार आहे तर प्रॅक्टिस. आणि या प्रश्नाला कसं एकदम सोप्या पद्धतीने सोडवायचं त्याचं मी तुम्हाला टिप पण सांगते. आता बघा, आपल्याला दिले स्टार्टल रिफ्लेक्स म्हणजे चकित होण्याची प्रक्रिया, मग दिले आपल्याला स्विमिंग रिफ्लेक्स म्हणजे पोहण्याची क्रिया करणे, मग आपल्याला दिले रूटिंग रिफ्लेक्स म्हणजे मुळापासून डोके हलवणे, मग आपल्याला दिले स्टेपिंग रिफ्लेक्स म्हणजे पाऊल टाकणे. ठीक आहे, इतकं कळलं. याच्यातलं आपल्याला सर्वात सोपं काही वाटत असेल ना तर ते स्विमिंग रिफ्लेक्स वाटते, है ना? आता फंक्शन्स बघूया आपण.
ईटिंग फूड, सेल्फ डिफेन्स, अवॉइडिंग डेंजर आणि डिफेन्स. आता स्विमिंग रिफ्लेक्सशी जुळणारं आपल्याला दोन दिसत आहे, एक तर दिसतं आहे अवॉइडिंग डेंजर ना एक दिसतं आहे डिफेन्स. पण जेव्हा तुम्ही पाण्यात पडता तेव्हा तुम्ही डिफेन्स करता का, स्वतःला वाचवता का, स्वतःचं संरक्षण करता का? नाही, तुम्ही तेव्हा धोका टाळता. बुडून जाण्याचा जो धोका आहे तो टाळण्याचा प्रयत्न करता. म्हणजे तुम्ही काय करता, डेंजर अवॉइड करता. म्हणजे स्विमिंग रिफ्लेक्सचं आन्सर हे तर पक्कं आहे की अवॉइडिंग डेंजर येणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कुठे दिसतं आहे अवॉइडिंग डेंजर? म्हणजे टू चं ऑप्शन सी हे कुठे दिसतं आहे? फक्त इथे दिसतं आहे. प्रोबॅबली आन्सर टू करेक्ट असायला पाहिजे. लेट्स ट्राय टू सी बाकीचे रिफ्लेक्स ॲक्शन्स आणि फंक्शन्स. मग तुम्हाला काय सोपं वाटतं आहे? तुम्हाला स्टेपिंग रिफ्लेक्स सोपं वाटतं आहे, पाऊल टाकणं हे सोपं वाटत आहे, है ना? तर त्याच्यासाठी आपल्याला काय आहे, सेल्फ डिफेन्स येणार. ओके, पाऊल टाकण्यासाठी येणार स्वावलंबन. नेक्स्ट रूटिंग रिफ्लेक्स. रूटिंग रिफ्लेक्ससाठी येणार आहे आपल्याला ईटिंग फूड, म्हणजे मुळापासून डोके हलवण्यासाठी अन्नसेवन. आणि हे जे स्टार्टल रिफ्लेक्स आहे, म्हणजे ही जी चकित होण्याची प्रक्रिया आहे, याचं गॅरंटीड आन्सर आहे संरक्षण, दॅट इज डिफेन्स. करेक्ट ऑप्शन इज सेकंड ऑप्शन. हा त्याचाच मराठीतला प्रश्न आहे. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग इज इनकरेक्ट अबाउट द चिल्ड्रेन हॅविंग डिस्लेक्शिया? म्हणजे वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब अयोग्य आहे? त्याच्यासाठी आपल्याला योग्य गोष्टी कुठल्या आहेत त्या माहिती असाव्यात. बघा, जो डिस्लेक्शियावाला स्टुडंट असतो किंवा डिस्लेक्शियावाला पर्सन असतो त्याला वर्ड्स लक्षात राहत नाही, डिफिकल्ट होतं त्यांना वर्ड्सला लक्षात ठेवणं, म्हणजे हे करेक्ट आहे. दे गो रॉंग इन पुटिंग नंबर्स इन सिक्वेन्स. त्यांना सिक्वेन्स कळत नाही म्हणून ते नंबर्सला चुकीच्या सिक्वेन्समध्ये लावतात, तर हे पण बरोबर आहे. त्यानंतर दे जॉईन अननेसेसरी लेटर्स, बिकॉज त्यांना वर्ड्स लक्षात राहत नाही, त्यांना नंबर्सचे सिक्वेन्स लक्षात राहत नाही म्हणून ते अननेसेसरी लेटर्सला जॉईन करतात, तर हे पण बरोबर आहे. नेक्स्ट काय म्हटलं आहे, दे कॅन कॉन्सन्ट्रेट ऑन द पेपर बट रीडिंग फ्रॉम लेफ्ट टू राईट इज डिफिकल्ट फ्रॉम देम. आता बघा, इथे काय म्हटलं आहे, दे कॅन कॉन्सन्ट्रेट ऑन पेपर. जेव्हा त्यांना वर्ड्स लक्षात राहत नाही, जेव्हा ते नंबर्सला सिक्वेन्समध्ये लावू शकत नाही, याचाच अर्थ सरळ आहे की ते पेपरवर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, है ना? आणि इथे काय दिलं आहे, दे कॅन कॉन्सन्ट्रेट ऑन पेपर, तर ही जी गोष्ट आहे ही अयोग्य आहे, बिकॉज दे कॅन नॉट कॉन्सन्ट्रेट ऑन पेपर. सो करेक्ट आन्सर इज द फोर्थ ऑप्शन. नेक्स्ट, इफ द सिक्रीशन फ्रॉम पिट्युटरी ग्लँड इनक्रीजेस देन, म्हणजे सिक्रीशन्स, पिट्युटरी ग्लँडचे सिक्रीशन जर वाढले तर काय होते आपल्याला सांगायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की हा जो पिट्युटरी ग्लँड आहे हा काय सिक्रीट करतो, ग्रोथ हॉर्मोन सिक्रीट करतो. तर ग्रोथ हॉर्मोन सिक्रीट झाल्यावर काय होणार, आपला फिजिकल स्ट्रक्चर वाढणार, आपली हाईट वाढणार, म्हणजे शरीराची अवास्तव वाढ. सो द करेक्ट ऑप्शन इज थर्ड ऑप्शन. नेक्स्ट, पर्सनॅलिटी इज अन एक्स्ट्रॉर्डिनरी ऑर्गनायझेशन ऑफ स्टेबल कॅरेक्टरिस्टिक्स विच डिटरमाइन हाऊ एन इंडिव्हिज्युअल इज डिफरंट फ्रॉम अदर इंडिव्हिज्युअल्स ॲज वेल ॲज हाऊ आर द पीपल बिलो विथ द इंडिव्हिज्युअल. नाव दिस डेफिनेशन ऑफ पर्सनॅलिटी वॉज पुट फॉरवर्ड बाय विच ऑफ द फॉलोइंग सायकोलॉजिस्ट. जसं की मी तुम्हाला आधीच म्हटलं, हा एक टिपिकल प्रश्न आहे, थिओरॉटिकल प्रश्न आहे, याचं उत्तर चेंज होणार नाही. बघा, परत एकदा मी प्रश्न वाचते. व्यक्तीचे इतरांहून वेगळेपण दाखवणारे आणि त्याच वेळी इतर व्यक्ती त्या व्यक्तीशी कसे वागतात हे निश्चित करणारे स्थिर स्वरूपाचे वैशिष्ट्यांचे असामान्य संघटन म्हणजे व्यक्तिमत्व. तर हा जो स्टेटमेंट आहे, ही जी व्याख्या आहे, ही कोणत्या सायकोलॉजिस्टनी दिली आहे किंवा कोणत्या सायकोलॉजिस्टनी मांडली आहे ते आपल्याला सांगायचे. आणि त्याचं उत्तर आहे जी ए किंबल. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट, सॉरी, विच ऑफ द फॉलोइंग सायकोलॉजिस्ट इज नॉट इन्क्लुडेड इन द ग्रुप ऑफ असोसिएटिव्ह थिअरीज ऑफ लर्निंग. म्हणजे एक ग्रुप आहे ज्याचं नाव आहे असोसिएटिव्ह थिअरीज ऑफ लर्निंग.
त्यामध्ये काही सायकोलॉजिस्ट आहेत. तर आपल्याला सांगायचं आहे हे जे चार ऑप्शन्स दिले आहेत आपल्याला यापैकी कुठला सायकोलॉजिस्ट त्या ग्रुपमध्ये नाही. करेक्ट आन्सर इज आसुबेल. आता हा पण प्रश्न निश्चित आहे हे लक्षात ठेवा. नेक्स्ट परत आपल्याला मॅच द पेअर आला आहे आणि हा मॅच द पेअर तर याचं तर उत्तर चेंज होऊच नाही शकत बिकॉज इथे आपल्याला थिअरी दिली आहे आणि त्याचे पायोनियर्स म्हणजे थिअरी कोणी रचली ते दिलं आहे आपल्याला. तर हा प्रश्न असा आहे जो तुम्हाला रिमेंबर करावा लागेल. तर पावलोवने दिलेली थिअरी आहे क्लासिकल कंडिशनिंगची. आपल्याला डी ऑप्शन कुठे कुठे दिसत आहे फक्त एकाच ऑप्शनमध्ये दिसत आहे म्हणजे हेच करेक्ट उत्तर आहे. सोबतच जी थ्रॉन्डिकने दिलेली थिअरी आहे ती आहे थिअरी ऑफ कनेक्शन म्हणजे सेकंडचं सी. देन जी कोल्हारने दिलेली थिअरी आहे ती आहे थिअरी ऑफ लर्निंग बाय इनसाईट म्हणजे थर्डचं ए. देन आहे स्किनर. स्किनरने जी थिअरी दिली आहे दॅट इज द थिअरी ऑफ इन्स्ट्रुमेंटल कंडिशनिंग म्हणजे फोर्थचं बी. सो द करेक्ट ऑप्शन इज सेकंड ऑप्शन. हा त्याचाच मराठी प्रश्न आहे सॉरी मराठी ट्रान्सलेशन आहे. नेक्स्ट विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ थिंकिंग प्रोसेस ॲट कन्सेप्च्युअल लेवल. ओके प्रश्न काय म्हणत आहे बघा. खाली दिलेल्या उदाहरणांमध्ये कोणते उदाहरण हे विचार प्रक्रियेतील संबोधात्मक स्थिराचे उदाहरण आहे कन्सेप्च्युअल लेवल. ओके या कन्सेप्च्युअल लेवलची थिंकिंग प्रोसेस कुठली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आता तुम्ही एकदा प्रश्नांचे ऑप्शन्स वाचा आणि ट्राय करा की तुम्हाला उत्तर येते का. बघा फर्स्ट काय म्हटलं आहे थिंकिंग अबाउट द नोट्स टोन्स. बघा फर्स्ट काय म्हणत आहे थिंकिंग अबाउट द टोन्स नोट्स ट्यून्स रिदम्स अँड कंटेंट ऑफ अ सॉन्ग जेव्हा आपण रेडिओ ऐकतो तेव्हा. तर नो दिस इज नॉट अबाउट कन्सेप्च्युअल लेवलवाली थिंकिंग. नेक्स्ट थिंकिंग अबाउट द फ्लेवर्स अँड टेस्ट ऑफ द कॉफी वाईल ड्रिंकिंग इट अगेन नॉट कन्सेप्च्युअल लेवलची थिंकिंग नाही आहे ही. मग काय म्हणते थिंकिंग अबाउट द नेचर्स ब्युटी वाईल ऑब्झर्विंग सनसेट नो. म्हणजे दिलेल्या विषयावर निबंध लिहिताना आपण जो विचार करतो ज्या विचार म्हणजे जो विचार करून आपण तो निबंध लिहितो आहे आपल्याला दिलेल्या टॉपिकवर त्याला म्हणतात कन्सेप्च्युअल लेवलची थिंकिंग प्रोसेस. नेक्स्ट नेचर ऑफ एक्सपीरियन्स इज द फॅक्टर दॅट इफेक्ट्स रिटेन्शन विच इज अन इम्पॉर्टंट फॅक्टर ऑफ मेमरी. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट इन्क्लुडेड इन नेचर ऑफ एक्सपीरियन्स. ठीक आहे काय म्हणता प्रश्न. समाकरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे अनुभवाचे स्वरूप. तर अनुभवाच्या स्वरूपामध्ये खालील पैकी कोणती बाब येत नाही. पहिलं इंटेन्सिटी ऑफ स्टिम्युलस दॅट इज चेतकाची तीव्रता. नेक्स्ट मीनिंगफुलनेस दॅट इज अर्थपूर्णता. नेक्स्ट ॲल्टिट्यूड ऑफ अन इंडिव्हिज्युअल व्यक्तीची मनोवृत्ती. नेक्स्ट सोर्स ऑफ स्टिम्युलस दॅट इज चेतक स्त्रोत. येस मला माहिती तुम्हाला आन्सर लक्षात आलं असेल दॅट इज ॲल्टिट्यूड ऑफ अन इंडिव्हिज्युअल म्हणजे व्यक्तीची मनोवृत्ती. आता हे आपण बघितले आहे 61 पासून तर 75 म्हणजे टोटल 15 क्वेश्चन्स. लेक्चर 2 आपण बघू उरलेले 76 पासून तर 90 क्वेश्चन्स म्हणजे नेक्स्ट 15 क्वेश्चन्स फ्रॉम द सेम टॉपिक दॅट इज बालमानसशास्त्र. ओके तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत तुम्ही लक्षात ठेवा की ग्लोबल ऑनलाईन युनिव्हर्सिटीवर या महाराष्ट्र टेट जी ऑक्टोबर 2021 होणार आहे त्याचे रजिस्ट्रेशन्स ऑलरेडी सुरू झाले आहेत. तुम्ही लगेच हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तुमच्या प्रिपरेशनला एक नवीन बूस्ट द्या. आणि तुम्हाला नंबर मी स्टार्टिंगच्या स्लाईड्समध्ये दिलेच आहेत तर तिथून तुम्ही तो नंबर चेक करा नंबर बघा आणि त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. चला तर मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.